भट्टीत असं ठेवचं लागतं. या असं ठेवायचा आणि पुढे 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 असं ठेवायचा. त्या बघितला नसतालाच तुम्ही बघून घ्यावा. तुमका पूर्ण व्हिडिओ मी एकदा दाखवीन करून इकडचं. हक्को कोण घेणार ना त्याचे ह्या करून घेतात तुकडे तुकडे. किती रुपया तो? किती रुपया तो? 2.5 किलो 200 रुपये. होय ना. 2.5 किलोचं होक साधारण किती आहे? वर्ष लागता सुरण होक. जेवढं जास्त वेळ ठेवतलो तेवढं मोठं होतं असं. पुढच्या वर्षी खंत असतात एवढं झालं असतं. हां मोठं. 50 रुपये ती मी सांगताय ना माका माहिती आहे. तुका सांगत नाही हय माका गाडी घालतले एवढे रेट करून त्यांच्याकडे मागू नको. ते पैसे कमवतात बिनवतात. त्यांना माहित नाही तू किती पैसेवालो होतो. हां कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, बऱ्याच जणांना माहिती असा मी खै राहतोय तो विरणीच्या बाजारपेठेत. आणि बऱ्याच जणांना आपल्या फॅमिली मेंबर्सला माहीत नाही की माझं घर खया किंवा बाजारपेठ माझी कोणती आहे ती. तर विरण बाजारपेठ आज बुधवार असा. दर आठवड्याच्या बुधवारी आपल्या बाजारात म्हणजे आठवडी बाजार असता आपलो. आणि ज्यांका माहीत नाही त्यांना मी आज आमचो बाजार दाखवतलो आहे. आमच्या बाजारात ना प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलास ना तर काही नाही काही चेंजेस होत असतात. म्हणजे पुढच्या दृष्टीने विचार करून लोक दुकान वाढवतात किंवा इकडचं तिकडे शिफ्ट करतात. असं सगळं काय नाही काय चालूच असतं. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये काय नाही काय छोटे छोटे चेंजेस असतातच. आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी ते दाखवतलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जर गावठीचा प्रोडक्शन चालू केलं आहे म्हणजे जे मी लोकांपर्यंत पोचवतो आहे गावठी प्रोडक्ट आपले कोकणी प्रोडक्ट असत ते. तर ते मी कुठून घेतो आहे काय हे तुमका सगळं बघूक मिळतला. आमच्या बाजारात ना बरेच गावठी प्रोडक्ट असे येतात जे इतर बाजारामध्ये सुद्धा येतात आणि कुठच्या बाजारामध्ये येत पण नाही. मग ते आपल्याला बघूचे असत. मी त्यांच्याकडून पण खरेदी करते. थोडे प्रोडक्ट आम्ही स्वतः तयार करतो. असे काय काय तर ती तुमका डिटेल्स बघूक मिळतली आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मी रोजच्याप्रमाणे आज बागेत दिल्या आमच्या. ही आमची माडाची बाग आहे बघा. शांत राहिलंच नाही इकडे तर पक्ष्यांचे आवाज बघा किती येतात. ते भरपूर प्रकारचे इकडे पक्षी असतात. ते तुमका आवाज येतात ते बघा. ऐका थोडं वेळ. आता वाजल्यात 9:15 आणि आंघोळ वगैरे करून येईल आहे मी. आणि हे आमचं पाणी चालू असतं आहे बघा. म्हणजे पूर्ण ना बाग आहे ना एका पाणी लावसाठी 2 दिवस लागतात पूर्ण. तर इकडे पाणी चालू आहे बघा. असे पाट केलेले आहेत वरना. जवळजवळ 100 मीटरपर्यंत पाट असत सगळे. म्हणजे त्या आड्यापासून ह्या आड्यापर्यंत हे पूर्ण पाट असत. ह्याच्या खाली जो परडा ना काजीचा तर पण आमचाच असा. तर आता इथपर्यंत पोचला आहे बघा पाणी. आता मी चेंज करतलं ह्या लाईनमध्ये आणि परत घरात जातलं आहे. मग ते का परत 1 तास लागतलो. 1 तासाने येऊन परत चेंज करतले आणि जातले. असं करून पूर्ण बाग 2 दिवस लागतात. सो चला आता डायरेक्ट इकडनं आपण जाऊया आमच्या बाजारात आणि तुमका मी बाजार दाखवते. आजच्या बाजारात काय काय येईल गावठी प्रोडक्ट किंवा इतर काय ह्या आपल्याला बघूचा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील नवीन तर सबस्क्राईबचा लगेच बटन दाबा. आणि कोण रेव नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं ते सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे आमचं फार्म हाऊस असं आहे समोर दिसतं. आता थोडंसं त्याचा काम करूचं शिल्लक असा म्हणजे रिपेअर करूचा असा. वरचा छप्पर आणि काय काय हाता रिपेअर करूचा असा. तर ही शेतीची अवजारे बघा. शिडिया वगैरे इकडे ठेवलेले असतात सगळे. त्यासाठी एक मोकळा खळा असा जिथे काय काय सुकत वगैरे घालतो आम्ही. हे बघा हे बाबांनी केलेले आहेत. हे असला काय काय प्रयोग करत असतात. म्हणजे कलमा वगैरे बांधतात ना त्याच्यासाठी. ह्या खयची झाडं ती माहीत नाही माका. वेगळे नारळ सुपारी वगैरे इकडे निवडून ठेवतो इथे. आणि ह्यो ना ह्याचा एवढा केलेला ना दिवसभर इकडे सावली असता. म्हणजे ही जशी तुमका आता सावली दिसता ना आजूबाजूक झाडं आहेत ना त्यामुळे सूर्य ना तिकडनं तसो जाता त्यासाठी. त्यामुळे इकडे ना तुम्ही उन्हात जरी 12 वाजता जरी दुपारी तुम्ही इथे बसलास तरी ह्या ठिकाणी ऊन नसता. ह्या मोठ्या वैशिष्ट्य असतं. त्याच्यामुळे हे खुर्चे वगैरे इथे ठेवलेले असतात. हे मी तन्मयकडनं करून घेतलेलं आहे म्हणजे माझ्याच मित्राकडनं एक कॉट करून घेतलेलं आहे. कारण इकडे जेव्हा पाणी चालू असतं ना आमचं तेव्हा आम्ही दिवसभर इकडेच असतो. तर हे बघा ह्या खराब झाला. हे आता परत एकदा करून घ्यायचा व्यवस्थित इकडे. आणि इकडे पार्टी वगैरे असतं आमची त्याची चूल असा. ही हे जायफळाचं झाड असा. एक कुर्ले पकडूची जी खून असता
ही बघा इकडे ठेवली या कुर्ले पकडूची, ही पावसात पकडतात त्याच्यामुळे. आणि सुपारी हे असे पडलेलेच असतात, हे बघा बागेत खूप ठिकाणी असतात पडलेले. इकडे सकाळचं धग करतो, सकाळी 6च्या दरम्यान इकडे येतो आम्ही, त्याच्यामुळे इकडे धग करतो. मग थंडी भरपूर असतं ना, त्यामुळे मध्ये मध्ये अननसात लावलेली. आणि सोबत आमचे हे पक्षी भरपूर असतात. हे बघा तुमका अजून एक मी जागा दाखवते पुढे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ना तिकडचे जे गड किल्ले वगैरे बांधलेले होते ना, त्या टाईपचा इकडे म्हणजे हो ना आमचो जो एरिया ना, हो वडाच्या पाटचो एरिया, वडाच्या पाट गावातलो. हे माझं घर मजल्यात आणि बाग आमची ही वडाच्या पाटात असा 1 किलोमीटर आहे ना फक्त लांब. तर ह्यो एरिया असा, मी मागे रील पण केलेलं आहे, इन्स्टावर टाकलेलं आहे. ही कौला ठेवली आहेत ना, ही कौला आम्ही नंतर ठेवलं होती. पण ह्यो ना काप आहे इकडे, हे ठराविक काप आहे बघा, हे दिसतं ना तुमचं दगड त्या टाईपचा. पण होय ना वेगळा आवाज येता, तुमका मी दाखवते. ते मागच्या इंस्टाग्रामच्या रीलमध्ये मी केलेलं आहे, ते बघा आवाज आहे काही इकडचं. आतमध्ये ना पोकळ असल्यासारखे आवाज येतात, किंवा इकडे वेगळं येतं. बघा येताना इकडे घुमल्यासारखं वाटत नाही, पण हे घुमल्यासारखं वाटतं आवाज बघा. म्हणजे एक रील बघितलेलं आहे मी, त्याच्यावरनं माणूस चलत जाता पायऱ्यांवरनं ना, तर लोखंडी असल्यासारखं आवाज येतात. दगडाचंच बांधकाम पण लोखंडी असल्यासारखं आवाज येतात, त्या टाईपचं इकडे एक एरिया असा. चला अजून एक तुमका मी ठिकाण दाखवते, तर पण इंटरेस्टिंग असा. म्हणजे ह्या आमच्याच बागेतला, आमच्याच प्रॉपर्टीमधलीच ही जागा तुमका मी दाखवते, जे इंटरेस्टिंग असत. सो चला टाटा बाय बाय. हे आपल्याला दिसता मूर्ती ना, ह्या ठिकाणीच होती. आणि असंच रिद्धी सिद्धी अशी ही मूर्ती याच ठिकाणी मिळालेली, जी कोरलेली असा. फक्त ते का कलरिंग केलेलं असं थोडा, नाही तर तुमका दिसतात जे बघा कट्स वगैरे जे आहेत ना, ते सेम गणपतीची मूर्ती आणि रिद्धी सिद्धी विनायक असे मूर्ती या ठिकाणी मिळालेली. मग इकडे मंदिर बांधले मी. आता ह्या मंदिरा ना, हे इकडनं तुमका ह्या जुना मंदिर असा, हे बघा असा. म्हणजे फक्त वरती पत्रे घालून हे एवढा. इकडे संकष्टीक ना गर्दी भरपूर असता, तिथपर्यंत लाईन लागलेली असता रस्त्यापर्यंत, एवढी गर्दी असते इकडे. आणि त्याच्यानंतर आता जो गणेश जयंती उत्सव आहे ना, ते का पण ह्यो मोठं हॉल म्हणजे सभा मंडप केलेलं असा, त्यामुळे किती गर्दी असतं ती बघा. इकडे लाईनच्या लाईन लागलेल्या असतात जेवणासाठी. त्या साईड एक नवीन जो सभा मंडप त्या काम चालू आहे तिकडे. आणि इकडे मंदिर, नाही तर फक्त इकडे मंदिर होतं आहे समोर. इकडे समोर आपल्याला दिसताना फॅक्टरी असा, ही बघा ही काजू फॅक्टरी असा काकांची, म्हणजे गणेशची, गणेश प्रसाद. आणि तर त्यांचं घर असं तिकडे आता. आणि हे रस्तो असा इकडनं. तर इकडे JCB लावलेलो होतो, हे खाली व्हाळ आहे. हो तुमका दाखवते मी पुढे, चला. इकडे ना ह्या साफसफाई करू, ही झाडं वगैरे लावची जेव्हा होती ना, 3 वर्षापूर्वीची गोष्ट, इकडे काजी वगैरे लावची होती तेव्हा इकडे साफसफाई करूसाठी JCB लावलेलं होतं. आणि JCB लावल्यानंतर एक ना दगड मिळालं, दगड शिळा म्हणतात ते का. जी शिळा कशी होती माहिती आहे, कोरीव काम केलेली या ठिकाणी होती, ती उचलून या ठिकाणी आणली. बघा ही ती शिळा जी आमका मिळाली काम करताना. मी मागे पण ह्याच्यावर एक व्लॉग केलेला आहे, इकडे जो नवरात्र उत्सवामधलं होतो. आणि त्याबरोबर माझ्याबरोबर शशांक होतो, शशांक ठाकूर. तर त्यांनी ह्याचा काहीतरी अर्थ सांगितलेला मग, की एक कोणतरी इकडे आहे ना, तो पूजेसाठी बसलो आहे बघा. आणि या साईडी इकडे हात जोडून कोणतरी बसलो आणि तिकडे पूजा करता कोणतरी. ही शंकराची पिंडी असा या ठिकाणी, ही जी दिसता ती. आणि खाली ना युद्ध चालू आहे कोणाचं तरी. तलवार वगैरे जी कोरलेली आहे ना, ही तुमका दिसत आहे बघा इकडनं. ही तलवार आहे, ही कोणतरी एक माणूस आहे. आणि यासाठी एक कोणतरी माणूस आहे. तर थोडासा अर्धवट आता,
पण ही अशी कोरलेली शिळा आमका इकडे मिळाली आहे, जी इथेच ठेवलेली आहे त्याच ठिकाणी जिथे मिळाली आहे ना त्याच ठिकाणी. ते क्लीन केलेला व्यवस्थित प्लेन केलेला असा दगड वगैरे हे जे दिसतात तुमका. सो ह्यो आमचो बाजार आहे बघा. तुमका मी प्रत्येक वेळी ना वरनं दाखवत होते कारण तिकडे तेव्हा स्टुडिओ होतो माझं. आता मी खाली आणलं आहे स्टुडिओ, त्याच्यामुळे आपण आता खालना येऊया. खाली कुठची कुठची दुकानं आहेत ती बघूया आणि त्याच्यानंतर मग खालना वरती येऊया करी. सो ह्यो बघा लालपरी इली बघा आमच्या बाजारात. आणि कसं रस्तो थोडंसं तोकडं असल्यामुळे, तोकडं म्हणजे बरंच 2 गाडी आरामात पास होतात इकडे ST. पण बुधवारच्या रस्त्यावर दुकानं लावल्यानंतर मग 2 गाडी येल्यानंतर ट्रॅफिक होता असा. तर मी खाली देवळाच्या इथे येईल आहे, म्हणजे मंदिराच्या इकडे दत्त मंदिराचं काम चालू असा, अजून पूर्ण नाही झाला. चला आमच्या बाजारात ना दोन्ही ठिकाणी म्हणजे जेवढं बाजारपेठ आहे ना दोन्ही ठिकाणी कव्हर करणारी 2 मंदिरं असत. म्हणजे सुरुवातीक तुम्ही जर कणकवली साईडने जर येलास आमच्या बाजारात तर ह्या नवीन होता दत्त मंदिर असा या ठिकाणी त्याचं काम चालू आहे. आणि तिकडनं येताना हनुमान मंदिर म्हणजे नाक्यावरचा जुन्या स्टुडिओच्या समोर होता ता. चला इकडे अमितदाचं मेडिकल असा हे बघा. त्यानंतर इकडे पण एक वंश आभूषण दुकान असं पण बंद आहे, तुमका मी ता दाखवणार होते. नवीन झालेला असा, कदाचित संध्याकाळी चालू असतात. जर उघडल्याने लवकर तर ता तुमका दाखवते मी. वंश आभूषण सर्व प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, बँटेक्स, बांगड्या घाऊक आणि किरकोळ दरात मिळतील. तर त्यानंतर माने इलेक्ट्रिक अँड होप अप्लायन्स, इकडे निखिलचं दुकान आहे बाजू. हे बघा प्लास्टिकची सगळी तुमका सामानं इकडे मिळतील, जी काय भांडी बिंडी असतात ही समोर दिसतात ती. सो त्यानंतर फुटवेअर आहे, नटराज फुटवेअर, पांडुकाकाचा बाजारातला सगळ्यात जुना दुकान पांडुकाकाचा. त्यानंतर ह्या बंड्याकाचं दुकान प्लास्टिकचाच सगळा. हां इकडे कुशांचं दुकान, ह्या पण जुना दुकान आहे सगळ्यात बाजारात. BG कुशे किराणा मालाचे व्यापारी. बाजारातली ठराविक दुकानं जी जुनी आहेत, म्हणजे सगळीच दुकानं जुनी आहेत आणि आपलीच बाजारपेठ असल्यामुळे ह्या बघा ह्या एक नवीन दुकान असतात. जुन्या दुकान इकडे होता ना, नवीन केला ना नाही पप्पू काका हॉटेल चैत्राली. अरे काय म्हणतं घेतलं बाजार दिलीप दादा आपलं. चल घेऊ का दुपारी काय म्हणता जाधव. इकडे बाबूचं दुकान असा, हे बघा यश जनरल स्टोर्स. त्यानंतर दर्शना फॉल बिल्डिंग सेंटर, राजू काकाचं दुकान. इकडे शुभल्याचं दुकान आहे. नमस्कार खेच्यात ये ना आता ये. काय म्हणतं दीपक. शुभल्यान शिफ्ट केल्यानंतर दाखवतंय काय लोकेशन दाखवते. लोकेशन ह्या माझं स्टुडिओ असं इकडे आणि त्याच्या बाजूकच ह्यो आपण जातात हे माका घेऊन येतं असा त्याचा. आपण खाली इलो आणि माका खाली घेऊन इलो. गांगेश्वर क्लॉथ सेंटर शुभमचा हे माझं वर्गमित्र यो. तर चला इथपर्यंत तुमका मी दाखवलं. ह्याच्या पुढे ना गावठीचे मी तुमका प्रोडक्ट दाखवते, सगळे ही दुकानं दाखवले तुमका. त्याच्या पुढे आपण गावठी बघूया काय काय हाता. ही अलकुलची रोपं ही लावसाठी आहेत, ही भाजी नाही लावसाठी आहे ती. आणि काकीन मस्तपैकी ना हे बघा एका पाना बांधून आणले ना, माती लागता कामा नये म्हणून. कारण लोक बाजार घेऊन येतात ना त्यांच्या पिशवेत माती पडता कामा नये म्हणून ही चांदोड्याची पानं बांधलेली आहे बघा. ही मस्त अशी लावलेली आहे. त्यानंतर ही मुळ्याची भाजी आहे, मस्त मुळ्याची भाजी आहे. त्यानंतर ही कसली भाजी आहे गे
मोहरेची भाजी, ती लाल भाजी, ती आणि एक पेंडी दे. त्यानंतर ती कोथिंबीर, सगळं फ्रेश असं आहे बघा. अरे मी म्हटलं तू घेऊ केलं ते एक पेंडी आणि ठेव. आज बुधवार बुधवारची मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी म्हणजे का तिकडे नारायणाच्या जवळ हळदी कुंकू तिकडे जाऊचा कधी आज हं. मनाक लागली एकच काय ती जोडी घेऊन यावं. ठीक आहे, चला खाली बघूया आता. मुळे भरपूर इलेत रे. हो भरपूर आहेत, वरती पण आहेत नाक्यावर. नाही हे चांगले आहेत, हे चांगले आहेत. हे मुळे नदीचे हां शिकारी काय म्हणतं? 2 पिशे त्यांनी रिक्षेत ठेवले. आपल्या नदीतले की पण हो जाते बघते. मच्छी मार्केटमध्ये म्हणता हे का कोण ओळखतात त्यांनी कमेंट करून सांगा. मच्छी मार्केटमध्ये मुळे भरपूर इले आहेत असं म्हणता. आता बघूया जाऊन आपण काय काय इले आहेत ते. सिद्धिविनायक बेकरी इकडचं तुमका फरसाण वगैरे आहे ना, फरसाण शेव चिवडो हे तुमका आपल्या गावठीवर उपलब्ध असा. तुम्ही नंबर आहे खाली ना त्याच्यावरनं ऑर्डर करू शकता. इकडे स्पेशल फरसाण शेव चिवडो वगैरे मिळता, जर तुम्ही ऑर्डर करू शकतास. तुमका आतली एक झलक दाखवते मी भट्टीमधली. इकडे सगळं प्रोडक्शन होता, हे कोणाकडनं घेत नाही. इकडे प्रोडक्शन होता आणि त्याच्यासमोरच आपलं स्टुडिओ, तो जो दिसतो तो आपला स्टुडिओ. हे अंडा पॅटीस स्पेशल असा इकडे मिळतात. तुम्ही एकदा खालास ना तर परत परत तुमका होया असं वाटतं. पण फक्त बुधवारचा मिळतं इकडे, बाकीच्या दिवसात नाही मिळत. आणि इकडचे वडे माझे फेवरेट आहेत. हे वडे लाल भाजीचे, हे लाल भाजीचे वडे आहेत. हे पिवळ्या भाजीचे, ही गोल भाजी असा. म्हणजे बघा वडे तयार होतात. हे मस्का पाव ते बघा तयार होते तिकडे. आणि ही भट्टी आहे आतमध्ये. या भट्टीत असं ठेवता लागतं. या असं ठेवायचा आणि पुढे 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 असं ठेवायचा. या बघितला नसतालाच तुम्ही बघून घ्यावा. तुमका पूर्ण व्हिडिओ मी एकदा दाखवीन करून इकडचं व्यवस्थित. हे किती वेळानं काढूचे लागतं काका? 5 मिनिटांनी काढायचे. हे मस्का पाव तयार होतात आता हे बघा. आणि स्पेशल आहे तिकडचे मस्का पाव. कधी इलाच ना तुम्ही विरणीच्या बाजारात तर सिद्धिविनायक बेकरीमध्ये खाऊन बघा मस्का पाव. हे बघा आतमध्ये ठेवलेले पूर्ण हीट आहे इकडे, गरम गरम. हे बघा हे ट्रे जे लावलेले आहेत ना ह्यामध्ये टोस्ट असत. हे तुमका दिसतं ते बघा. आता एकदा हीट करायचे, त्याच्यानंतर काढायचे, मग ते पावासारखे होतले की त्यानंतर मग कट करायचे आणि परत एकदा हीट करायचे काय ते मग कुरकुरीत होतले असे आहेत. तुमका डिटेल्समध्ये दाखवीन इकडची व्हिडिओ. हे बघा हे पाव. समोरच रुपयेदाचं दुकान असा, वर्धम अँड कंपनी. आणि त्याच्या खाली पण हे बघा गावठी आहेत सगळे. कणके कसे ते 100 रुपये. 100 रुपये हे वाटो असं आहे बघा, 100 रुपये. त्यानंतर ती तवशी असत, पुढे पण कणगे असत. बघा ही केळी आहेत. केळी कशी? 60 रुपये डझन. गोड आहेत ना? सावळ्याची होत ना म्हणाल ती केळी अशी होत. सावळ्याची म्हणजे सावळी म्हणजे वर झाडा त्याच्यावर आंब्याची ना, हां त्याच्यामुळे अशी म्हणाल ती अशी दिसते. काळे काळे डाग पडलेत. आणि ह्यांच्या खाली हे उन्हात होती हे उन्हात होती, ही उन्हाची केळी. असा. ही सावळ्यात होती ना, म्हणजे म्हणून वर समजलं. झाडाची खाली केळी. समजलं. 50 रुपये स्ट्रॉबेरी. काही ना आणलास ही मस्त. 50 रुपये स्ट्रॉबेरी आहे बघा. 50 रुपये. अनिकेत घे 4-5 घे. इकडे पण केळी आहेत मस्त, चिक्कू आहेत. काय आणलं? आगुळा. त्यानंतर हे तिळी आहेत. हे लाडूचे ना, लाडू करूचे तीळ असत हे. आणि ही कोकमा असत. हो ह्या ताक असा ताक. हे सगळं आमच्या बाजारात मिळतं हा गावठी प्रोडक्ट. हे नारळ होते बघा. त्यानंतर कणगे आहेत, सुपारी आहेत मस्त आहेत. हे आमच्या चुनवऱ्यामधलीच आहेत, आमच्या गावातलीच होती काकी दोन्ही. आणि हे केळी आहेत, वेलची केळी ना ही काकी. ही कशी आहेत? 60 रुपये डझन. आणि ती लिंबा गावठी मोठी आहेत लिंबा बघा. या काकांकडे तुमका गावठी पोहे मिळतले आहेत. गावठी पोहे कसे आहेत? हे 50 रुपये
कुळीद असं त्यांच्याकडे. कोळीच असतात, त्यानंतर हे तांदूळ असत, तांदूळ असतात, सुरई तांदूळ, उकडे तांदूळ. सुरई तांदूळ, उकडे तांदूळ. हे उकडे ते बघा, उकडे तांदूळ असत. ती पिठी आहे काय? पिठी आहे, गावठी पिठी. किती रुपया ती? ही 80 रुपये. पाव किलो? हा, पाव किलो. पाव किलो 80 रुपया ती बघा गावठी पिठी. सुपारी बघा, हे सुपारी आणलेली आहेत काकानी 50 रुपयाच. 50 रुपयाचा ना? आणि शेळी कशी दिला असती? शेळी 20 रुपये मला. ती शेळी येते ती बघा. भाजी 20 रुपये. शहाळे 20 रुपये. एवढी स्वस्त काय का लावलास? शेळी हो हा ना सर. म्हणून, नाही तर 50 रुपया किंमत. इथं असं. बाजारात मार्केट प्राइस 50 रुपया, काकानी 20 रुपयानं लावले. एवढे स्वस्त लावलेली आहेत. आणि भाजी असा म्हणता, ही लाल भाजी लाल भाजी आणि या मोहरी. कोकम कसा दा? कोकम 200 रुपये. अर्धा किलोचा. हा, अर्धा किलो. किती याचा आगुळाचा? किती आगुळ? 4 आगळाचा. 4 आगळाचा काय? किंवा 4. कोकमा. अच्छा. आणि बघा शेंगे आणि टाका, चवळी आहेत ती, शेंगे. भुईमुगाचे शेंगे आहेत ते बघा. आणि खळखळीत एकदम, एकदम खळखळीत आहेत. जेव्हा तो- घेऊचा असत तर हे बघा आमच्या समोर हे काका बसतात, त्यांच्याकडे घ्यावा येऊन. हे आमचा घर हा, घराच्या समोरच काका बसतो ते, त्यांच्याकडे तुम्ही घेऊ शकतास. त्यांच्याकडे पण तांदूळ होते बघा. हे घावण्याचे आहेत, हे पेजेचे उकडे. हे पेजीचे उकडे आणि हे नाचणी. गावठी खोबरेल तेल बघायचा. खया हे काय? झाड झाला या. थंडी वाजता गोट त्याला तुपासारखा जातो. हा, बर्फ असल्यासारख्या झाड झाला एवढा. किती रुपया या? 50. आणि हे 200 ml चा ना? होय, 200 ml ची बॉटल आहे बघा. प्युअर नारियल तेल. प्युअर नारियल तेल. तुमचा आवाज जाता नाही का काय ना? येतो लो घाण्याक लावतात ना, घाण्यातून आणलं की मग हे काय? हा, लाकडी घाण्याचा. हे दिला ती चुरट म्हणायचा. हक्को कोण घेणार ना, त्याचे ह्या करून घेतात तुकडे तुकडे. किती रुपया तो? कंदमूळ. किती रुपया तो? 2.5 किलो 200 रुपये. होय ना. 2.5 किलोचं होक साधारण किती आहे? वर्ष लागता सुरण होक. जेवढं जास्त वेळ ठेवतलो तेवढं मोठं होतं जाता, हो. असं. ह्यो जर पुढच्या वर्षी जर खंत असता तर एवढं झालं असतं. हां, मोठं. आणि हे ठेवचे नाही आता. गवती चहा होता, चहा पत्ती म्हणतात, गवती चहा. गवतीच्या गावठी म्हणायचा. बघा आमच्या बाजारात काय काय येतात आता गावठी. वस्तू करायची येतात सगळे गावठी. किती वर्ष आली काका तुमका बाजारात या? आमच्या 40 वर्षापूर्वी आली. काय म्हणतास? माझ्या जन्माच्या अगोदर पासून येतो तू काका. पूर्ण झाली. हा, हे बघा गावठी. म्हणता ह्यो बाजार सोडत नाही कधी. बारमाही. लॉकडाऊन होता तेव्हा पण येत होतास. लॉकडाऊन होता तेव्हा पण येत होतास. कड्यावर बसलेलो. सायकलने येऊ ना, पहिले डोकीवरसून मार आणू, नंतर सायकलने. बघा किती जुने व्यापारी आहेत ते आमच्या आणि बाजारातले. आता ऍक्टिवा घेतली. ही गावठी वांगी आहेत. ही किती रुपये? 20 रुपये वाटतं. ही भरूसाठी नाही, मस्त लागतात, एक नंबर लागतं ती. हे आमका आवडतं ही भरलेली वांगी. जोलो घालू काय होतो. हा, मस्त होते. आता तिकडे काय करू काय माहिती. ओमकारचं दुकान आहे, तुमका सांगू नाही मी, फक्त ओमकारचं दुकान आहे तिकडे, तर दाखवते तुमका. इकडे सुंदर काकाचं दुकान. ही पण व्यापारी जुने होता, खूप जुने व्यापारी, आपल्या बाजारातले जुने व्यापारी. हो बघा. 33. सुंदर काका आणलं नवीन. ह्यो एक माणूस आहे, नवीन नवीन काय काय हानीत असतं दुकानात. ते काय खरेदी करू गेल्यावर जेवढा गावताना नवीन तेवढा आणीत असतं. म्हणून ते काय रोज एकच प्रश्न असता माझा, काय आणलं नवीन. आणि याच्याकडे कधीही या तुम्ही, वर्षाचे 12 महिने तुमका फळा गावतली. 5-6 प्रकारची फळा ना. इकडे आता सफरचंद असा, तिकडे संत्री असा, पेरू असत, डाळिंब असत, केळी असत, बोरा असत, अशी ही बघा ही फळं आहेत. ही तुमका कायम ह्याच्याकडे तुमका फळा मिळतली आहेत. काय लब्धे काय म्हणतास? थोड्या दिवसांनी भाजीपाला नाही येणार आता. ताच सांगते लोकांका, ह्याच्याकडे कायम इलास तुमका फळा गावतली. काजूची फका बिका आता तयार होत आहेत. घेऊन यावा फका. आणणार. लोक वाट बघतात माझे. पण जरा बारीक असताना आणून उपयोग नाही. एकदा काढून गेले काय मागणीच भरपूर माझ्याकडे. फका काय मोठी असन देत, बारीक असन देत, शेवटी फका ती फका असतं. नाही पण ते आता कसा म्हणजे ज्यांका माहित नाही फका म्हणजे ओले काजू. हा, ओले काजूचं सांगतात ते, की ओले काजू आता थोड्या दिवसांनी तयार होतले. काढून मिळत नाही लोकांना. भरपूर हवे आता. पण हा ना मोर हा ना. आज यंदा बरी आहे. हा, अजून बरी आहे. फक्त फुले. हे शेंगे कोणी तुम्ही आणलास का? सुंदर काजे. हे काका कसे?
काय म्हणतं स्पेशल देवगडवरनं आणलेले ते इळिये पाठथर सडा. हे किती रुपये? फक्त 20 रुपये. आपण बाकीच्या मार्केटमध्ये बघितलेलं 3 शेंगे 30 रुपये होते, ह्याच्याकडे 20 रुपये आहेत. हा काका अकडे येऊन देत, हळूहळू जाऊन देत. घे मामा घे तू. 20 रुपये स्वस्त होत रे. मग मग 2 घे. चला इकडे प्रसादचं दुकान असा श्वेता रेडीमेड. 9 तारीखला जत्रा असा प्रसाद अंगणी श्वेता रेडीमेड अँड कट पीस सेंटर. 9 पुढच्या महिन्यात 9 तारीखला जत्रा असा अंगणेवाडीची जत्रा. चला 9 फेब्रुवारी. हे बिरमुळे काका. काका चिंच कशी आहे ती? 20 रुपये गोळा चिंच. थोड्या दिवसांनी चिंच पण आपल्याकडे दिसतील तुमका उपलब्ध होतील या. आणि ह्या काकांकडनं पण मी घेतोय ना तांदूळ वगैरे. हे कडवे वाल असं ते बघा, कडवे वाल असं ते क्वालिटी प्रोडक्ट आहेत काकांकडे सगळे. कडवे वाल, त्यानंतर ही गावठी चवळी, हे मूग लाल चवळी आहे नाही लाल चवळी, हे उडीद असत. त्यानंतर हे उकडे तांदूळ, हे कणी, हे कुळीत, हे गावठी सुरई, हे गावठी पोहे, हे सगळा गावठी आहे. हे बघा प्रोडक्ट बिरमुळे काका. हे मग काय आणलास? अगरबत्ती, अगरबत्ती लाडू आणले नाहीत काकाने. हे बघा संक्रांतिक वाढतात ना ते लाडू आहे. बचत गटवाल्यांचे आहोत. हां 80 रुपये पाकिट, 25 लाडू. बुधवारच्या मोठ्या गाड्यांचा त्रास आहे आमका. ट्रॅफिक भरपूर होता म्हणून ना. अरे काय आणले नाही. रुद्राक्ष बघा किलोवर मिळतात वाटतं त्यांच्याकडे रुद्राक्ष. काय म्हणतास? बाजार. हा मामा त्या दिवशी जे तुमच्या दिल्लीत पाठवलंय मी ते नेलेलं आहे ते. त्यांना तिकडे मिळत नाही होते ते. मी माझ्याकडनं ऑर्डर करतात ना. मग सांगितलं त्यांनी पाठवा म्हणून. म्हटलं ठीक आहे पाठवते, पण बुधवारी म्हटलं आमचे माणूस येतले त्यांच्याकडनं घेऊन पाठवते. त्या दिवशी नेलं ते गेल्या बुधवारी. हे येत नाही आपल्या गावठीच्या प्रोडक्टवरून आपण दिल्लीत पाठवलं आहे. काय जोवलो हे कसं आहे हो भांडा आहे? 50चे 2 आपल्या आडवलीमधले सर. हां खराडी ही आपल्या नदीतली. हे बघा खराडी. हो पण भारी असतं ना, लागतं 1 नंबर. खराडी ह्यो वेगळा प्रकार आहे आणि तो वेगळा प्रकार आहे. तो जोवलो आणि खराडी. चला ह्याच्या समोर पण ना गावठी प्रोडक्ट म्हणजे सिद्धूचा दुकान असा तो बघा बघ ते उभं. आणि इकडे त्याच्या गावठीच असतं. हे बघा सगळं माल. हे पण तुमका कणगे मिळतले, हे झाडा पण मिळतली वनस्पतीची मुळा सगळं आणतात. त्यानंतर भाजी येते ती मोहरीची भाजी, हे ओले नारळ असत, सुपारी असत आणि गावठी कोंबडी पण मिळतात आपल्याकडे. हे बघा 250 रुपये किलो सफरचंदा. हे बघा आपल्याकडे एक इन्क्वायरी आलेली सुपाची. सुपा दाखवाय ती कशी आहेत ती? जोडी 500 रुपये. एक दाखवा एक. हां हे बघा एक सूप 250 रुपये असा ना. कमी करूया. किती कमी करतालास? 4 घेतलं होतं. 4 घेतली तर 800 रुपये. 4 घेतली तर 800 रुपये. अच्छा ठीक आहे. एक आपल्याकडे इन्क्वायरी येलेली त्यांनी विचारलेलं नाही. मी त्यांना विचारून तुमका सांगतोय घेते मग तुमच्याकडनंच. हां हे आपल्या बाजारात रोज येतात. हां हे दर बुधवारी येतात आपल्या बाजारात. आणि यांच्याकडे करंट वगैरे असतात. हे लास्ट टाईम असला नेलेलं आहे ती फुलाचा आहे ना, तर नेलेलं आहे मी काढूचा. आणि ह्यांच्याकडे हे सुंदर प्रकारचे बघा एक एक वायरने विणलेले पण असतात. हे बघा काय काय आणलास? हे सप्पे लाल चवळी नाही कशी आहे ती? 120 रुपये शेर. किलोवर नाही देणार शेरवर देतात. असा
आणि इकडे पण तुमका कुळीत वगैरे बघूक मिळतं ना, कुळीत, नाचणी, ते काय मूग, तांदूळ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे बघा. गावठी खावा जातो गावठी खावा. खायचो हे तांदूळ बघा मस्त आहेत. संध्याकाळी काढलेलं घे म्हातारे, बरी आहे ना? चवताळले. म्हातारीने काय आणलं ना तर बघते जरा थांबा. हे बघा हे बघा हे बघा, 30 रुपये गावठी किलो. पोहे. काय म्हणतात सत्व का? आम्ही जरा गमाने माती घेतो ना. ती स्वस्त देणार नाही ती. मी असलोय ना पुढे आता स्वस्त देतली ती असा. शकवा ते शकवा तिकडे बघा. शकवा तिकडे भरपूर या ती एवढ्यात बघूची नाही ती दुपारशिवाय. बघा ह्या कितक्यान माका देतात तर वराक सांगा. काय नाही ती कमी नाही करूची. 50 ना घे 50 देतं म्हातारे. घे म्हणता रे तू तिचा हरवत असता काय नाही काय ती धड काय ठेवत नाही ती हरवत असता सगळा तिचा. काय लक्ष राहून मग म्हातारी झाली आता 75 वर्ष झाली ती काय बाजारात. हिरण बाजार को तीच सांगते 75 वर्ष झाली ती काय बाजारात. कोणाक देता आणि पैसे तरी घेता काय ते एक ऊसाचं दुकान झाला, ऊसाच्या रसाचं दुकान आहे बघा नवीन. हे नाव होतं पहिला आणि इकडे स्टुडिओ होतो आपलं. हा ते काय वाचतले ते देवी पाहुणे रसवंतीगृह. हे बघा ते बोर्ड लागले आहेत. तिकडे स्टुडिओ होतो आपलं, तो खाली शिफ्ट झालेलो आता. त्यानंतर चंद्रकांत हेअर ड्रेसर्स, इकडे सलूनचं दुकान आणि इकडे गिरोबा क्रिएशन. मोबाईलची कवरा वगैरे तुमका प्रिंट करून मिळतली. घ्या अजून काहीतरी, एवढाच खेळा घेतलं. संध्याकाळी काय हा? मी म्हटलं संध्याकाळी काय बकरो बिकरो की काय. किती रुपये 50 रुपये ती मी सांगताय ना, माका माहिती आहे. पैसे कमावता तसं कोण नाही कमावणार. माझी 100 रुपयाची पैसे कोणच्याकडे आहे? 50 पाठी दे त्याचे. हा हो दाखवत आहे ती काय कापता काकी काय काय करता ती. हे ते कसले आहेत ते मासे? हे मासे इथे कापतं ते काढून द्या. हे नदीचे आहेत, आमच्या नदीचे मासे आहेत ते. माळलीच्या नदीचे मासे मस्त. काय काकी काय आणलं? काय आणलं? शकू ते नेहमी बघूया. ममतान काय आणलं ना आता काय कळत मोठा काहीच नाही आणला असं का? समुद्र खवळलो म्हणून वादळ झाला समुद्रात. साईडिक पण मासेवाले ते बघा. हे कसले मासे? लांबडे बळे कसे आहेत ते? सगळे 50 रुपये. एवढे स्वस्त राजगे काय काय किती? ह्या असं काय काळा काळा झाला म्हणजे? कटिंग केल्याशिवाय पान सुधारतात. ती कटिंग केलेली ही 120 रुपयानं आणलं. अरे 20 रुपयाने देऊची ती 120 रुपयाने देतं. मग आता माका लोक गाडी घालतले एवढं रेट कमी करून. नाही अरे तू का सांगत नाही होय? माका गाडी घालतले एवढे रेट करून त्यांच्याकडे मागू नको. ते पैसे कमवतात विनवतात. त्यांना माहित नाही तू किती पैशावालो होतो. हा किती रुपये होते ते? समुद्र खवळलो म्हणून अशी. हा तीच म्हणजे जाणत नाहीत माशांका. हेंका दी ह्या काकांका दी घेऊ केले होते मस्त. हेंका काय तर लावून दी. तू काय आणलं? लाजतं का का? इथे बघा मासे सगळे आणल्या नसते. मला माका काय माहिती खय बसतं ना. बघलंय नाही मग मी तुका. आता गावलंय काय येतंय परत? आता दिसलं काय येतंय? आकडे बघूया काय आता. ही करली आणल्या ना ती बघा. करली कशी लावलं ही? 150 रुपये, 250 रुपये, 200 रुपये.
एक एक असं काय कटिंग बघूया कशी करतात हा कर्ली जरा कटिंग कशी करतात ती बघूया. हे बघ तुझ्या जीवावर किती जण जगतात ते बघे. इकडे वाट बघतो ते बघ. माझ्या जीवाला खाली किती जण बसलेले असतात ती टेबला खाली किती जण असती बघ ना. ती किती रुपयाची करली कापलं? 400 रुपयाची. ही ट्रिक आहे हा. असं वाकडा कापलं ना का मोठी दिसता. वाकडा कापला का नाही काटो वय म्हणून असा हा. काटो कापलं ना काटो. आता काय बाजार कमी झालो हा. ह्यो नाको हा आपलो. इकडे बेलाचेवाडी मालवण चुनावरे रस्तो गेलो. ह्यो मालवण रस्तो नाक्यावर नाही गेलो होतो. आणि ह्यो खाली जो गेलो हा ना तो कणकवली रस्तो. काय म्हणतास काका? बरा ना असं ह्यो काय आहे काय म्हणतास? बाजार थंडावलो कमी भरलेलो आज ना. आता मुंबईवाले येतील तेव्हा. नाक्यावरच एक मोठा हॉटेल असा आपला कांदळकर उपहारगृह. कांदळकरांचा हॉटेल असा. या तुमका ना अंगणेवाडीच्या जत्रेत पण असता. अंगणेवाडीच्या जत्रेत जा वडाचं झाड आहे ना मोठा मधीच त्या वडाच्या झाडाच्या मागे या दुकान असता कांदळकर हॉटेल. पुढे तुमका दाखवते मी अजून काय काय होते. इकडे सगळे ना भाजीवाले असतात. म्हणजे हे जे रस्त्यावर बसले आहेत ना हे समोर जे वाट्यावरची भाजी आहे हे बघा. या साईड आणि त्या साईड दोन्ही साईड वाट्यावरची भाजी असतात. हे पूर्ण विकासच्या दुकानापर्यंत सगळे भाजीवालेच असतात. आणि मध्ये फक्त विवेकचं दुकान आता म्हणजे फरसाण सगळे फरसाण चिवडं बिवडं हे इकडे समोर दिसतं आता. सो बाकी पुढे सिंधुदुर्ग बँक आहे ना सिंधुदुर्ग बँकेपर्यंत दुकानं असतात लावली. आणि त्याच्या पुढे मग सगळी पार्किंग म्हणजे गाडीचे पार्किंग केलेले आहे बाजारातल्यांचे. असो ह्यो आमचो बाजार असा. इकडे पहिलं बकऱ्यावालो असायचो पण बकऱ्यावालो आता नाही. बकऱ्यावालो गायब झालो आणि तिकडे विकासचं दुकान वाढलं आहे बघा. विकासचं नवीन दुकान झाला. इकडे बकऱ्यावालो असायचो. लास्ट व्हिडिओमध्ये बघितला असताना तुम्हाला दिसला असताना.
थोडंसं वाढवलं दुकान, पण आता मस्त वाटतं दुकान वाढवल्यामुळे. एक नंबर केलं हे बघा. विकास भारी केलं. बकऱ्यावाल्या गायब करून टाकलं. हा? अजून तुका थोडासा हळूहळू सेटअप होतला पण मस्त आला. हां विकास स्टेशनरी. इकडे तुमका कुरकुरे विरकुरे हे सगळे जनरल स्टोअर थोडक्यात. सगळ्या प्रकारचं इकडे तुमका मिळतं हे अगरबत्तीचे पुढे बिडे सगळे. चला इथून पुढे ती सिंधुदुर्ग बँक हा त्या साईडची का ती लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असतंलास. आणि या फंटादाचा गॅरेज समोर आता खूप जुना गॅरेज असा लहानपणापासून आम्ही बघतो या समोरचं गॅरेज. चला इथून आता आपण जाऊया खाली परत. तर हे आमचंच दुकान असा भाजीचा ओमकारचा. ओमकार माझा भाऊ. तिकडे गणेशचं दुकान असा काजूचा. म्हणजे आपण जे गावठीवरून काजूगर वगैरे देतो ना ते आमच्याच फॅक्टरीमधले असतं ते बघा. इकडे काजूगर कोकम आगूळ या सगळं आपल्याकडचाच हा प्रोडक्शन याचा. इकडे भाजीचं दुकान आहे बघा मोठा. ह्या आमचा घरच आहे पूर्ण हैसून तेवढा. त्यानंतर तिकडे ऋषींचं दुकान कोल्ड्रिंक हाऊस आणि खानावळ ह्या दोन्ही. आणि त्याच्या बाजूक माझं स्टुडिओ असा. म्हणजे ह्या समोर आहे ना वर्धम किराणा माल त्याच्या समोरचं दुकान हा बघा. चला तुमचं दाखवते मी आपलं स्टुडिओ हे बघा. ओके ही आई माझी. होय फोन करते का मिकू. हे आमचा मिकू आणि हे चिकू दोघजण खेळत असतात दिवसभर खेळत असतात. ह्या तर तिकडचं हकडे आणले नाही. हकडे होता तर तकडे आणले नाही. मिकू हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ तुझ्या मारी टोपी तुझ्या तुझ्या मारी टोपी पुक. आता ते काय खेळायला मिळालं ना काहीतरी. तो जा खेळ जा. इथे बघा डोळे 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 ना दोन्ही वेगवेगळे असतात. चिकू इकडे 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 पाठी आहे गेला. चला इकडे तुमका मी दाखवते गावठीचे आपल्या प्रोडक्ट काय काय असतात ते. हे बघा हे जे प्रोडक्ट दिसतात ना हे गावठी प्रोडक्ट आपल्या बाजारामधूनच खरेदी केलेले असतात. किंवा ज्या ठिकाणी मला चांगल्या क्वालिटीचे आणि स्वस्त मिळतात ना त्या ठिकाणी मी घेतो आहे आणि लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या गावठीवरून ऑर्डर बरेच करतात ते बॉक्समध्ये असे पॅकिंग करतो. हे बघा हे गावठीचा आपल्या जर दिसतं आता. आणि ह्या इकडे पाठवचा असा म्हणजे कर्नाटक बँगलोर. हे बघा ह्यो ॲड्रेस आहे. इकडे ह्यो बॉक्स पाठवचो असा ह्यो जो दिसता तो. हे वरळीमधला असा या. त्याच्यानंतर खाली येतात कल्याणमधला असा आहे बघा. असे ऑल ओव्हर इंडियामध्ये बऱ्याच ठिकाणी दिल्लीमध्ये पण आपलं पार्सल गेलेलं असा. गुजरातमध्ये पण गेलेला असा. गोव्यामध्ये पण गेलेला असा. सगळीकडे आपल्याकडून पार्सलं गेलेली असत. आणि आतमध्ये जर पॅकिंग असताना तर असं असतं हे बघा. आता हे तुमका दाखवते. हे मी चटणीचे तीळ असत कळला. हे उकडे तांदूळ असत. हे बघा कणी असत. हे कणी लाल तांदूळ. हे उकडे तांदूळ असत खाली आहेत ते. हे मूग असत. हे लाल चवळी. हे सफेद चवळी. अशा टाईपचं ह्या पॅकिंग असतात. व्यवस्थित सगळं साफ करून पॅकिंग. त्यानंतर तिरफळा ही आमच्याकडची तिरफळा ही अशी असते ती बघा. म्हणजे आतमध्ये सीडलेस असतात. सीडलेस आतमध्ये बिये तुमका गावाचे नाही. जे बिये असतात ना ते गावाचे नाही. कमी गावतले सगळ्यात. त्यानंतर हे काजूगर. हे रोस्टेड काजूगर असतात चुलीवर भाजलेले हे बघा. त्यानंतर मच्छी मसाला असा. पुळीत पिठी कोकम असे अजूनही बरेच प्रोडक्ट असत. म्हणजे 30-35पेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्या गावठीवर उपलब्ध असत. तुमका जर ते बघूचे असतील ना तर खाली कॉन्टॅक्ट नंबर जो येईल ना त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही नंबर जो सेव्ह केलास मोबाईलमध्ये गावठी या नावाने किंवा कोणत्याही नावाने करा सेव्ह. आणि त्यामध्ये कॅटलॉगमध्ये जावा तुम्ही. कॅटलॉगमध्ये गेल्यानंतर तुमका ना पूर्ण लिस्ट दिसतील. या 35पेक्षा पण जास्त प्रोडक्ट आपल्याकडे गावठी प्युअर गावठी प्रोडक्ट आपल्याकडे उपलब्ध असतात जे आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठे पण पाठवतो. बऱ्याच जणांका जे म्हणजे त्या लिस्टमध्ये नसलेले सुद्धा काय काय प्रोडक्ट असतात ते बऱ्याच जणांका हवे असतात. मग ते सांगतात म्हणजे बाजाराचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यामध्ये असणारं प्रोडक्ट आपल्या लिस्टमध्ये कुठचं नाही आहे
तो पण मी पाठवतो आहे पॅक करून. असे प्रत्येक बाजारामधले जे जे तुमका काय काय आवडतील ना तर तुम्ही सांगितलंच मग तर मी तुमच्या घरापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकते. तर असेच आपले अजूनही बाजार आपल्या कव्हर करूचे असत तुमच्या गावात कोणतो बाजार असत तर तुम्ही नक्की सांगा. आणि गावठीवरून जर प्रोडक्ट ऑर्डर करूचे असतील तर खाली मला मेसेज करा, जो नंबर येईल त्याच्यावर मी तुमच्या घरापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. हे व्हिडिओ तुमका कसं वाटलो डिटेल्समध्ये होतो तो पूर्ण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.